गुड मॉर्निंग लीडर्स. मी प्रियंका योगेश आहेर. मी राहणार खळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मी स्वतः एक गृहिणी होते. गृहिणी असताना मी स्वतः एक अशी खूप इच्छा होती की मी स्वतः पैसे कमावं, म्हणून मी स्वतः एक छोटासा साड्यांचा व्यवसाय चालू केला. तिथं मी 2 लाख रुपये गुंतवल्याच्या नंतर लीडर्स मी नवीन खूप छान अशी माझी दुकान जरी चालली तर कशा बी साड्या घ्यायला गेलं 10 ते 6 साड्यांचं बंडल येतं. मी साड्या जवळपास खूप लांबून आणल्या, कधी जालन्याहून, कधी नगरहून, कधी बीडवरून, अशा 2-3 जागेवरून कंटिन्यू साड्या आणल्या. पण कुठंच मला आउटफुट निघाला, कुठंच पैसा नव्हता. कारण एक साडी जर राहिली ना लीडर्स, तर सर्व नफा माझा त्यामध्येच गुंतवून राहायचा. सर्व लेडीज छान छान कलर घेऊन जायच्या आणि एक कलर असा राहायचा की मी स्वतः वापरू शकत नाही आणि दुसरंही त्याला घेऊ शकत नाही. मग माझा नफा सगळा त्या साड्यामध्येच राहत होता. त्याच्यानंतर मग साड्या विकता मी पिको फॉलची मशीन घेतली आणि पिको फॉल करायला चालू केला. तिथं पण मला काही आउटपुट नाही. त्याच्यानंतर थोडंसं स्टेशनरी सामान आणलं 10 ते 20 हजाराचं. बस तिथं पण तसंच, कारण की छोट्या गोष्टी चेंज करून देत नव्हते ते, आणि आपला माल जर नाही विकला तर परत घेत नव्हते. त्यामुळं काय व्हायचं, तिथं पण मी लॉसमध्ये गेले. एवढे मोठे मी बिझनेस करून पाहिले छोटे. मी त्यामध्ये 3-4 लाख रुपये गुंतवले सगळे मिळून, पण मला कुठंच काही मिळालं नाही. त्याच्यानंतर पण मी स्वतः करण्याची इच्छा केली, त्यामुळं हे तीन व्यवसाय केले मी. त्याच्यानंतर मी घराच्या बाहेर पडायचा निर्णय घेतला. मग मी स्वतः काहीतरी करत असल्यामुळं मी साड्या, स्टेशनरी हे सर्व काही आणण्यासाठी बाहेर जायची. त्यामुळं एक दिवस असं झालं की आता आपण नाही घडलो, आपल्या लेकरांना घडायचं. त्यामुळं मुलीकडं खूप असं लक्ष होतं माझं. मुलगी मी इथून 18 किलोमीटर किंवा 19 किलोमीटर असेल गेवराई, तिथं शाळेत टाकली. तिला दरवर्षी 35,000 रुपये कंटिन्यू भरवत होतो आम्ही. शेती करत असताना एवढे पैसे पण अवेलेबल नसायचे, पण तरी पण लेकरांचे शिक्षण करायचे म्हणून मी स्वतः तेवढा म्हणजे पैसे भरायला आम्ही कष्ट करायचो. त्याच्यानंतर एक विचार आला मनामध्ये, मुलगी इथं टाकून पण हिला काहीच म्हणजे फरक नाही आहे. आपले जवळपास 70-80 हजार रुपये गेले 2 वर्षाचे. त्यानंतर मग म्हणलं ट्युशन लावा. मग ट्युशन लावण्यासाठी मी इथून 3-4 किलोमीटर माटेगाव म्हणून आहे, तिथं इंदे सर आणि इंदे मॅडम खूप छान असं शिकवतात असं मी ऐकलं होतं. तेव्हा मग माझी मुलगी मिस्टरांना बोलले मी तिथं टाका. मग तेव्हा माझ्या मिस्टरांनी माझी मुलगी तिथं नेऊन टाकली ट्युशनला. मग ते ट्युशनची जेव्हा फी भरायची तेव्हा मिस्टरांना सरांचा कॉल आला की फी भरायची. मग आमचे सर एक दिवस तिला घ्यायला गेले. तिथं मॅडम पाहिलं होत्या सरांनी. त्यामुळं सर काय म्हणे, तिथं मॅडमच आहे, तू जाय आणि फी भरून ये. मग लीडर्स मी स्वतः फी भरण्यासाठी तिथं गेले. तेव्हा मग त्यांना मी माझी सर्व कहाणी सांगितली. मी म्हणलं, मॅडम मी आतापर्यंत मुलीला खूप खर्च केला आहे, पण आज माझी एकच इच्छा आहे, इथं तुम्ही दिसल्यामुळं मी एक बोलू शकते का? त्यामुळे बोला. मॅडम माझ्या मुलीमध्ये काहीच फरक नाही, पण तुमच्यापाशी माझा मुलगा टाकल्यामुळं खूप छान असा फरक त्यामध्ये दिसायला. तेव्हा मग मॅडम मला बोलल्या की तुमचं शिक्षण काय तुम्ही बोलताय? मी म्हणलं, मॅडम माझं 9वी शिक्षण झालेलं आहे, माझं शिक्षण नाही म्हणून माझ्या मुलीला मी शिकवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे शिक्षण नाही, तुम्ही पेमेंट घेऊ शकता का? काहीतरी करू शकता का? किती इच्छा आहे? म्हणलं, मॅम शिक्षणच नाही आहे माझं. शिक्षण नसताना मी पेमेंट किती घेऊ शकते? लईत लई 2-3-4 हजार. तर त्या म्हणल्या, तुम्ही जर 20-25 हजार कमवले तर? मी म्हणलं, यस, काय आहे नेमकं मला सांगा. तेव्हा मग मॅडमनी माझ्या जीवनामध्ये मोदी केअर हा प्लॅटफॉर्म दिला. मोदी केअर हा प्लॅटफॉर्म मॅडमने मला सांगितल्याच्या नंतर मी स्वतः खरेदी केली 2 ते 2.5 हजाराची, न विचारता. का? मला चांगलं वाटलं ना. आपण जे आत्तापर्यंत खातोय सगळं ते भेसळच खातोय, त्यामध्ये भेसळ नव्हती, काहीच नव्हतं. त्यानंतर मी स्वतःचा निर्णय घेतला घरी आल्याच्या नंतर, यस हा प्लॅटफॉर्म आहे की मी इथं 1 लाखो रुपये, 100 रुपयापासून तर लाख रुपये पेमेंट घेऊ शकते. मी ठरवल्यामुळं मी मिस्टरांना विचारलं, मी हे करू शकते का? मिस्टर म्हणे, तुला योग्य वाटत असेल तर तू करू शकते. आणि मी तो निर्णय घेतला आणि तो निर्णय घेऊन मी 3,10,000 रुपये
बिझनेसला गुंतवले. ज्यावेळेस मी 4 लाख गुंतवले होते त्यावेळेस मला 1 रुपया येईन हे भरोसा नव्हता. एक साडी विकन हा भरोसा नव्हता. तिथं विश्वास ठेवला लीडर्स मी. पण आज मोदी केअर करायचं तर मी का विश्वास नाही ठेवू शकत? मी इंदे मॅडम आणि इंदे सरांवरती विश्वास ठेवला आणि मोदी केअरला बिझनेसला सुरुवात केली आणि माझं आजचं पेमेंट 35,000 रुपये आहे लीडर्स. मी जर नवी शिकलेली लेडीज जर 35,000 रुपये कमवू शकते तर निश्चितच तुम्ही माझ्यापेक्षा देखील एज्युकेशन घेतलेलं असू शकतं. तुम्ही माझ्यापेक्षा जास्त हुशारही असू शकतात आणि तुम्ही माझ्यापेक्षा जास्त इंटरेस्टेड पण असू शकतात आणि तुम्ही पण करू शकता. ह्या खूप लेडीज अशा घरात बसून बोर झालेल्या असतात. त्यांना पण काहीतरी करायची इच्छा असते. त्यांना पण असं वाटत असेल की आपण मिस्टरांकडून पैसे न घेता आपण स्वतःच्या अकाउंटवरून पैसे काढून खरेदी करू शकतो. त्यामुळं लीडर्स मी तुम्हाला एकच सांगते, आत्तापर्यंत प्रत्येक लेडीजला काहीतरी करण्याची इच्छा आहे. नेमकं करावं काय? तर मी सांगन तुम्हाला ना साड्याचा व्यवसाय ना पिको फॉलची मशीन ना टेशनरी, हे आपल्याला जोपर्यंत आपण उभे आहोत तोपर्यंतच हा इन्कम भेटणार आहे आपल्याला. पण मोदी केअर असा प्लॅटफॉर्म आहे की आपण नसताना पण हा पैसा येणार आहे. यस लीडर्स, ज्यावेळेस आपल्याला आपलं जे वय होणार आहे, जे म्हातारपण असणार आहे, त्यासाठी आपल्याला हा पैसा कंटिन्यू कामी पडणार आहे. असा कोणता प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही आता मेहनत करा आणि नंतर तुम्हाला पैसे मिळणार? येस लीडर्स, हा तुम्हाला महिन्याच्या 9 तारखेला तुमचा 100 रुपयाचा जरी चेक असेल तर हा अकाउंटला येतो म्हणजे येतोच. येस लीडर्स, मी 6 महिने झाले मोदी केअर करते. माझ्या जीवनामध्ये खूप छान असं परिवर्तन घडलं आहे. तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडायचं असेल तर तुम्ही मला संपर्क करा. माझा नंबर 7745090904. माझ्या मिस्टरांचा नंबर 9579522822. थँक्यू लीडर्स.